नमस्कार मंडळी, आज तारीख असा 30 सप्टेंबर आणि आजचा दिवस देखील फुल बिझी असा आपलं, कारण सकाळी आपल्या देवगडला जायचं साईटवर, त्याच्यानंतर आपण चिंदर साईटवर जाणार आहोत आणि तिकडून चिंदर गावामध्ये, चिंदर कुंभारवाडीमध्ये मराठी शाळेत सरस्वती पूजनासाठी जायचा। तर आपली लाडकी दोन भाची पपुली आणि गुड्डी, तर ह्यांच्याच डान्स असं, त्याचसोबत आपण मराठी शाळेतला सरस्वती पूजन देखील बघणार असं। खूप वर्षांनी सरस्वती पूजनासाठी शाळेत जात आहे, कारण कॉलेज त्याच्यानंतर सोडल्यानंतर म्हणजे शाळा, हायस्कूल आणि कॉलेज, त्याच्यानंतर आपण शाळेत तशी सरस्वती पूजनासाठी स्पेशल गेलो नाही। तर भरपूर वर्षांनी तो अनुभव घेणार आहोत, तुम्ही देखील नक्की बघा, खूप भारी वाटतं। सकाळचे 10 वाजल्यात आणि मस्त असा ऊन पडलेला असा। कालपर्यंत पाऊस होतो, काल तर दिवसभर पाऊस होतो आणि आज एकदम पूर्ण उघडीप दिल्यानं असा मस्त। भाता कापणाऱ्यांसाठी चांगली गोष्ट आहे, कारण सड्यावरची भाता तयार झाली आहेत, काही भातांका भिजून कोंब देखील इले आहेत, खूप नुकसान झाला। त्याच्यामुळे आजच्या दिवसात कदाचित चांगला असा त्यांना भात कापूक मिळत। आचरा ब्रिज प्रत्येक क्लायमेटमध्ये, प्रत्येक जे आपले ऋतू असतात, हिवाळो, पावसाळा, उन्हाळो, त्यामध्ये जी कोकणातली सिनरी असते ना, ते एकदम चेंज होत असतं। आणि आता बघा, वा, एक नंबर मस्त एक असा ऊन पडला आणि नदीचा पाणी, त्यासोबत बाजूसून एकदम माडाची झाडा, खूप भारी वाटतं बघू कसं। चंदनम गंधरा अलंकार अक्षराणी हरिगुंगुम सौभाग्य द्रव्यम समर्पयामि पुष्पम समर्पयामि धूपम द्या अगरबत्ती धूपम दीपम समर्पयामि धूपम आहे ना, त्याच्यावरती लावायचं ठेव तिथे। याच्यावरती आधी आरोग्य, मग सौभाग्य, वाहते पिंजर, अक्षता लावायचं, फुलं व्हायची। नमस्कार कर, इथे पण हे कर। आणि त्यानंतर प्रार्थना एका सुरात म्हणायची। पंधरा झालं सर्वांनी सुप्रकारता दुपारता वार्ता विनाशी, वार्ता विनाशी, सर्वांगे सुंदर चंदुराची, घंटी गडके मार, घंटी गडके मार, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मागे मन, दर्शन मागे मन, जय देव।
जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव सर्वेश्वर वरदे सर्वेश्वर वरदे कायक संजीवनी जय देव गानी तोडांगन वनीय शरण पुराणी पायन रूपे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वारिन माने त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचां इन्द्रदेवा यत्करावा प्रसन्नवा हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे आई सरस्वती माते, तुझी सालभाप्रमाणे आपल्या शाळेत ज्या मुलाने तुझी शेवचाकरी केलेली आहे ती मान्य करून घे. त्याचप्रमाणे या गुरुजींनी पण तुझी शेवचाकरी ती केल्याने ती मान्य करून घे. सेवेत जर काय तुझ्या चूक माग झाली असेल तर माफ कर आणि आपल्या ह्या मुलांका सगळ्यांका चांगली बुद्धी दे. अभ्यासात त्यांना चांगली प्रारंगत कर. ते दोन शिक्षक असत त्यांना चांगल्या प्रकारे अगदी अभ्यास देण्याची त्यांना चांगली बुद्धी दे आणि त्यांना चांगलं आयुष्य दे. आणि ही मुलं आपली सगळी शिकतात त्यांना अगदी चांगली शिकवून मोठमोठी होऊन जाऊ देत आणि या शाळेचा नाव अगदी उज्ज्वल होऊ देत आणि आपल्याला सगळ्या वाडीतील सगळ्या मंडळींका सगळ्यांका सुखी राख आणि सगळ्यांका भला कर रे. ते माझी आई. जय श्री सरस्वती माते की. चिंदर कुंभारवाडी प्राथमिक शाळेमध्ये या ठिकाणी आता सरस्वती पूजन झालेलं असा. तर आता महिला मंडळी असतात, त्यानंतर विद्यार्थ्यांचे पालक असतात, तर त्या ठिकाणी आता दर्शन घेतात. आरती वगैरे झाली, त्यानंतर सरस्वती पूजन देखील झाला. या शाळेची एक खासियत म्हणजे या ठिकाणी खूप सारे ग्रामस्थ म्हणजे वाडीतले गावातले ग्रामस्थ असतात, ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा झालेले असतात आणि या सरस्वती पूजनामध्ये एकदम मस्त असो सहभाग घेतल्याने असा खूप भारी वाटला. खूप वर्षांनी एकतर आपण सरस्वती पूजनाचा एक आनंद घेतो, कारण शाळेत असताना अनुभव वेगळा होतो, स्वतः विद्यार्थी असताना आणि एक पालक म्हणून येणार तो एक अनुभव वेगळा असा खूप मस्त वाटतं. तर दुपारनंतर आता या ठिकाणी कार्यक्रम असणारच, सांस्कृतिक कार्यक्रम लहान मुलांचे, तर ते देखील आपण नक्की बघू घेतलो. चिंदर कुंभारवाडी शाळेमधलं सरस्वती पूजन आटपून आता आपण निघालो साईटवर. आपल्याला जरा उशीर झालो, कारण ज्यावेळी आपण तिकडे शाळेत गेलो तर तिकडे जस्ट सरस्वती पूजन चालू करत होते, तर म्हटलं तो पॉईंट कसं काय मिस करणार, त्यामुळे साईटवर थोडेसे आपण लेट गेलो. तर इकडे आता आपण कामाचे अपडेट घेऊया, काय काम चालू आता. लादीचा काम आपला सुरू असा. चिंदर सातेरी मंदिर, तर खूप भारी असं मंदिर असा, मध्ये मोठा असा वारुळा आणि श्री सातेरी देवीची मूर्ती असा, खूप सुंदर. तर ज्यावेळी इकडे दत्त जयंती असता आणि भगवती देवीचं उत्सव असतं, मोठं जत्रा असतं, तर त्यावेळी आपण येतो दरवर्षी. खूप मस्त म्हणजे कुणकेश्वर यात्रा, भगवती देवीची जत्रा, आमची जत्रा, असे 1-2-3 जत्रा असतात जे आपण कधी चुकवत नाही. चिंदर साईटवर आपण इलो. आज आपल्याला जरा उशीर झालो आणि आज या ठिकाणी चालू असा स्कर्टिंगचं काम. स्कर्टिंग म्हणजे जे आपली फ्लोरिंग लादी असतात त्याच्या बाजूने आपण भिंतीच्या बाजूने 4 इंचाची व्हर्टिकल टाईल्स लावतो, ते का बोलतात स्कर्टिंग. तर या ठिकाणी स्कर्टिंगचं काम चालू आहे. इकडे ऑलमोस्ट इकडे झाला, आता ह्या थोडासा क्लिनिंग करणं बाकी आहे. तर इकडे आपण किचनच्या साईडला ही आता आपली मॅट फिनिश लादी असा, तर त्याका आपण सेम ह्योच लादीचं पॅटर्नची या ठिकाणी स्कर्टिंग लावलो 4 इंचाची असा आणि ऑलमोस्ट आता या ठिकाणी काम आपलं कम्प्लीट झाला. तर आता फक्त इकडे आपल्या क्लिनिंग करूचा बाकी असा. ही 2 प्रकारे लावली जातात. एक म्हणजे आपण ह्या प्लास्टरला फिनिश घेऊ शकतो किंवा या ठिकाणी एक आपण ऑफसेट घेऊ शकतो. दोन्ही प्रकारे या ठिकाणी तुम्ही लावू शकता. त्याचसोबत हे पॅटर्न असतात तर ह्याका मॅचिंग देखील तुम्ही पॅटर्न जो असतात म्हणजे ब्लॅकमध्ये असतात किंवा व्हाईटमध्ये असतात किंवा डिझाईन पट्टी असतात तर ती देखील तुम्ही लावू शकता. ज्या प्रकारे ऑनर सांगतील त्या प्रकारे आपण ती या प्रकारे इकडे बसून देत होतो. एका थोडासा फिनिशिंग आणि ह्या लादीचा क्लिनिंग आपला बाकी असा.
तर या प्रकारे असे आपण 2 पॅटर्न मध्ये इकडे लादीची स्कर्टिंग कट करून घेतलेली असा. एक म्हणजे आपण आता यावेळी 2x4 लादी लावतो. तर या ठिकाणी आपली 2 फुटाची एज असतली तर तिकडे आपली ही छोटी स्कर्टिंग लागतली आणि ज्या ठिकाणी मोठी एज असणार त्या ठिकाणी आपली ही 4 फुटाची एज लागतली. तर त्या प्रकारे आपण 2 या ठिकाणी स्कर्टिंगची पट्टी कट करून घेतलेली असत आणि इकडे हे आपलं फ्लोरिंगचं काम पूर्ण झालेलं असा. तर आता मगाशी आपण बोललो तर ही आता 4 फुटाची एज आहे तर ते काय 4 फुटाच्या एजला ती पट्टी लागणार. त्यानंतर इकडे समजा 2 फुटाची एज असणार तर 2 फुटाच्या एजला ती लागणार. बाकी इकडे आपला सगळा बाथरूमचा वगैरे बेडरूमचा फ्लोरिंगचा काम झालेला असा. या ठिकाणी देखील जो मधलं पॅसेज आहे बाथरूमचं त्याचा देखील आपली लादी फ्लोरिंग झालेली असा. आता स्कर्टिंग काम बाकी आहे. आज साईटवर आपल्या स्कर्टिंगचं काम चालू होतं आणि स्कर्टिंगच्या कामासाठी काय आपल्या देवगडवरनं इकडे येऊची गरज नाही. कारण हे जे आपले संपूर्ण कामगारांची टीम असतात तर ती खूप वर्षापासून आपल्याकडे काम करतात. आता कमीत कमी 3 वर्ष तरी ते आपल्याकडे फ्लोरिंगचं काम करतात. त्यामुळे त्यांचं काम कसं आता आपल्या पूर्ण कल्पना एकदा त्यांना मालकांची जी रिक्वायरमेंट आहे ती आपण सगळी सांगितली की ती त्यांचं काम करतात. आपल्या फक्त मध्ये येऊन चेक करूचं लागतं. त्यानंतर त्यांना जर मटेरियल लागतं तर आपल्याला देवचा लागतं. बाकी साईटवर फेरी मारूचं महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी आपले टाईल्स वगैरे असतात, सिमेंट असतात, इतर मटेरियल असतात. त्याच्यासाठी आपल्या कधी पण म्हणजे जेव्हा आपल्याला वेळ मिळतात तर त्यावेळी आपल्याला या ठिकाणी साईटवर फेरी मारूची लागतात. त्यामुळे असं एकही दिवस नसता की आपण साईटवर आपलं फेरी मारत नाही. ज्यावेळी काम पूर्ण टोटली बंद असतं त्यावेळी सामान आपण आपलं व्यवस्थित ठेवतो किंवा आपली एखादी व्यक्ती असतं तर त्या ठिकाणी ठेवतो त्यांना आणि आपण मग दुसऱ्या साईटवर जातो. आपण पुन्हा एकदा येलो मराठी शाळेमध्ये. तर या ठिकाणी आता डान्स असत आणि त्याच्यासाठीची पूर्ण तयारी सुरू आहे. शिक्षक वगैरे सर्व असतात तर ते मुलांचं मेकअप वगैरे करतात. आणि इकडे आपला गुड्डू झाला कृष्णा, मस्त दिसता एकदा भाली ना. आणि इकडे असा तुझं नाव काय? जयदीप. ओके मस्त. आणि इकडे बाकी सर्व विठ्ठल रुक्मिणी वगैरे असतात तर ते जे पारंपरिक डान्स आहेत त्यांची संपूर्ण तयारी सुरू आता. आणि आता थोड्याच वेळात डान्स सुरू होणार. ती रखुमाई कोण झाला? दीदी झाला रखुमाई. हा तो दादा काय झाला? तो कुठला डान्स करणारा? मग हा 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 अरे हे कोण करायला साक्षी डान्स करतला.
माऊली जी आपली पंढरपूरची रहिवासी आहे आणि तेच विठ्ठलांचं या ठिकाणी नृत्य सादर करत आहेत. मित्रांनो, खूप सुंदर असो सरस्वती पूजनाचा कार्यक्रम होतो चिंदर कुंभारवाडी शाळेमध्ये आणि आपण आता निघालो घराकडे पुन्हा. तर सांस्कृतिक कार्यक्रम मध्ये होते तर खूप सुंदर असा कोळी नृत्य, लेझिम नाच, त्याच्यानंतर भक्ती गीता वगैरे मस्त सादर केल्याने त्याची जे व्हिडिओ असतात ती आपली वेगळी येतली, कारण प्रत्येक डान्स शो 3-3, 4-4 मिनिटाचा होतो. त्याच्यानंतर काही ऍडव्हान्स गाणी देखील होती, नवीन लेटेस्ट गाणी, तर त्याच्यामुळे आपण तो कॉपीराईट येणार आणि प्लस जास्त मिनिटाचं देखील असल्यामुळे त्या ठिकाणी आपण वेगळी व्हिडिओ बनवतो. त्यानंतर जे पालक होते तर त्यांनी देखील मस्त अशी फुगडी घातल्यानी आणि आता रात्री देखील आता फुगडी घालणार आहात, कारण पहिल्यांदा आधी लहान मुलांचे जे सांस्कृतिक कार्यक्रम होते ते संपवून त्यांचं बक्षीस वितरण समारंभ त्या ठिकाणी पार पडल्याने या संपूर्ण सोहळ्यामध्ये अगदी पालकांसोबत जे स्थानिक ग्रामस्थ होते त्यांचा देखील खूप मोठा असा योगदान होतं. प्रत्येक जण म्हणजे आपल्या घरातलाच कार्यक्रम या प्रकारे संपूर्ण कार्यक्रम पार पडल्याने खूप सुंदर, म्हणजे खूप वर्षांनी असो सरस्वती पूजनाचा कार्यक्रम मी अनुभवलाय. तर ह्यो व्हिडिओ मी इकडेच एंड करते. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुमका जे सांस्कृतिक कार्यक्रम असत तर त्याच्यामध्ये जे मुलांनी डान्स केल्यानी असत लहान मुलांनी तर ते बघूक मिळतले. खूप सुंदर असे डान्स केल्यानी, वा एक नंबर. त्याच्यासाठी पुढची व्हिडिओ नक्की बघा. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ बघूसाठी आपल्या सुवर्ण कोकण ब्लॉग युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.